ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. कोणती अपेक्षा न ठेवता मी आजपर्यंत सेवाभावी वृत्तीनं काम करत आल्याची भावना मनसे मतदारसंघातील पंचायत समिती सदस्य विष्णू घाड यांनी व्यक्त केली. माझं नाव विष्णू बाबाजी घाडे. 1994 पासून राजकारणात काम सुरू झालं. पहिल्यांदा ग्रामपंचायत निवडणूक 94मध्ये लढवली आणि पहिल्या टप्प्यात सरपंच म्हणून काँग्रेसच्या पदावर विराजमान झालो. त्यावेळी माझ्यासोबत कृषी सभापती भगवान गुरव, उपसभापती कुमार राणे, जिल्हा परिषद सदस्य सरवणकर, माजी सभापती, हे सर्वच माझ्यासोबत होते. त्यांच्या सहकार्यातनं आपण राजकारणात पुढे वाटचाल सुरू केली. त्यानंतर 5 वर्ष सरपंच पद काम, चांगल्या विविध प्रकारचं काम, बऱ्याचशा योजना गावात आणण्याचे प्रयत्न सुरू केले. पहिलं काम शाळेची जी इमारत होती ती नादुरुस्त होती आणि बरेच मुलांचे धोकादायक प्रश्न होते. इमारतीचं काम पहिल्यांदा हाती घेतलं. त्याच्यानंतर ते शाळेवरती एक झाड, असं झाड होतं मोठं की इमारत जीर्ण होईल, आणि ते सुद्धा तहसीलदार किंवा वन खात्याचं परमिशन घेऊन ते सुद्धा झाड तोडण्याचं त्या गावाच्या सहकार्यानं काम केलं. ते शासकीय असो नाही तर प्रायव्हेट, न विचार करता मुलांचा जीव महत्त्वाचा या विचार आपण ते धोकादायक काम पहिल्यांदा काम केलं. त्याच्यानंतर 5 वर्ष पुन्हा 5 वर्ष ग्रामपंचायत सदस्य म्हणून राहिलो आणि जिल्हा परिषद निवडणुका लागली. राष्ट्रवादीतून निवडणुका लढवली. त्यावेळी देवगडात हजर झाले. त्यानंतर राष्ट्रवादीतनं निवडणूक कुलदीपमार्फत लढवली आणि थोडेशा मतांनी पराभूत झालो. त्याच्यापूर्वी काँग्रेसमधनं जिल्हा परिषद लढवली मी. एकमेव सीट माझी काँग्रेसची होती आणि घाडीगावकर समाजात मिळाली जिल्ह्यात. त्यावेळी माझ्या विरोधात जैनुशेठ बगदादींनी बंडखोरी करून मला 600 मतांनी पराभव झाला आणि विरोधकांनी बंडखोरांनी 1500 मतं घेतली. आणि त्यानंतर मी कोणतंही कामकाज न थांबवता सक्रिय राजकारणात राहिलो आणि नंतर काँग्रेसमधनं परत निवडणूक लढवली आणि 1400 मतांनी या मतदारसंघात लीड घेऊन विजयी झालो. त्या सभागृहात गेल्यानंतर पहिलं काम मौन पडेल हॉस्पिटल हे किती वर्षा थांबलेलं होतं आणि त्या कमिटीत मी अध्यक्ष असल्यामुळे मला ते लोकांनी प्रश्न विचारला, हे इमारतीचं काय होईल. मी म्हटलं सभागृहात गेल्यानंतर पहिल्यांदा मौन PSCचा विचार केला जाईल, त्याचा पाठपुरावा करून माझ्याच कारकिर्दीत त्या इमारतीचं उद्घाटन झालं आणि आज ती कार्यरत इमारत, त्याचं लोकांनी चांगल्या प्रकारे फायदा होतो आहे. गावामध्ये नळ योजनेचं पाणी नव्हतं, पाणी होतं पण वाहत होतं पाणी. गेली 40 वर्षाची नळ योजना जीर्ण झालेली. माझ्या कारकिर्दीत मी परत ती नळ योजना 32 लाखाची मंजूर करून गावात घरोघर पाणी देण्याचं काम प्राधान्य काम केलं. फणसगाव PSCमध्ये OPDमध्ये पेशंट ॲडमिट का डिलेवरीसाठी रूम नव्हती. कोणतीही मागणी नसताना ग्रामस्थांची मी माझ्या स्वतःच्या त्या 15 लाखाची इमारत तिथं त्या फणसगाव PSCला दिली. अशी अनेक कामं माझ्या माध्यमातून मतदारसंघात. बापड्याच्या हायस्कूलमध्ये रस्ता नव्हता, चिखलातनं मुलं जात होती, तो सुद्धा प्राधान्याने त्या हायस्कूलला रस्ता देण्याचं काम केलं. अनेक पाडगावमध्ये विहीर असेल, बापड्याला असेल, मोंडला असेल, बऱ्याच लोकांचे पाण्याचे प्रश्न सोडवण्याचं काम सभागृहात जाऊन केलं. त्यानंतर गोवतिटा ते पाडगाव हा ॲट अ टाईम रस्ता 1,50,00,000 रस्ता माझ्या माध्यमातून ह्या रस्त्याचं काम केलं. सत्ती लिखी ते तांबेवाडी जोड रस्ता, तो रोजगार मिळतना मागणी केली आणि तो पूर्णत्व असणे. आज ते सुद्धा वाहतूक चांगल्या प्रकारे रस्ता, मला म्हटलात तर जिल्ह्यामध्ये एकमेव रोजगार मिळता रस्ता असेल की तो कार्यरत आहे. अशा पद्धतीचं सातत्याने काम ठेवल्यानंतर गेली 5 वर्ष महिला आरक्षण झाल्यानंतर मी थांबलो. 5 वर्ष निवडणूकच नव्हती, सभागृहात कोणच नव्हतं, प्रशासकीय राजवट होती. अनाजाऊन परत निवडणूक लढवावी लागली. त्याआधी मी एक प्रशासकीय काम म्हणून शासनाच्या लोकांना तहसीलदारकडे काम, बिडोकडे, पोलीस स्टेशनला माझं काम चालूच होतं. शिक्षण संस्थेचा मी उपाध्यक्ष होतो, फणसगाव पंचायत शिक्षण संस्थेचा 5 वर्ष बिनविरोध म्हणून होतो.
सोसायटी वेळेगाव ग्रुप विकास सोसायटीचा चेअरमन होतो, आजसुद्धा सदस्य म्हणून आहे बिनविरोध. पावनादेवी देवस्थान कमिटीचा गेले 15 वर्ष अध्यक्ष आहे, बिनविरोध आहे. अशा प्रकारची या सेवेत काम करताना लोकांना घेऊन, एकट्यानं लोकांना सगळ्यांना सहकार्य घेऊन लोकांचं काम करण्याची माझी पद्धत आजही चालू आहे, पुढेही राहील. आत्ताचं जिल्हा पंचायत समिती जिंकल्यानंतर आत्ताच काम सुरू होतं. कालसुद्धा मी मोटाडमध्ये पाण्याने बिडवायला फोन करून ते सुद्धा पाण्याची त्या मोटाड राहण्यावाडीची व्यवस्था कालच फोन करून ते काम सुरू केलेलं आहे. पुढेसुद्धा 5 वर्षात अशा पद्धतीने ज्या मतदारसंघाच्या बाहेरसुद्धा जाऊन आपण लोकांना सेवा देणार आहोत. अनेक प्रश्न लोकांचे जे आहेत ते मार्गी लावण्याचं काम माझ्या माध्यमाने त्या प्रशासनाला हातात धरून करण्याचं काम करेन एवढं सांगतो आणि